निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। तेजोमय नक्षत्र आणि हसरी पुष्प। पुण्यभूमी भारत। विवेकानंद केंद्र विद्यालयात मी प्राचार्य असतानाची ही गोष्ट। अगदी नियम केल्यासारखी आठवड्यातून एकदा मी सगळ्या क्लासमध्ये मुलांना भेटायला जात असे, अगदी लहान वर्गापासून ते मोठ्यांपर्यंत। माझा तो क्लास खास गोष्टींच्या माध्यमातून नैतिक शिक्षणाचे संस्कार करण्यासाठी असायचा। मुलांच्या वर्तणुकीत चांगले बदल घडावेत, त्यांना चांगल्या सवयी लागाव्यात यासाठी गोष्टी इतकं परिणामकारक आणि सर्व वयोगटात उत्तम उपयोग होणारं दुसरं जादुई माध्यमच नाही। म्हणून माझा तो आवडता नेमच झाला होता की आपल्या संस्कृतीत सांगितलेल्या अनेक महत्त्वाच्या गोष्टीतलं एक कुठलं तरी महान सूत्र निवडून प्रत्येक वर्गात जायचं आणि रसपूर्ण गोष्टीच्या आधारे मुलांशी संवाद साधायचा। बरीच इटुकली पिटुकली असलेल्या इयत्ता दुसरीच्या वर्गात नैतिक शिक्षणाच्या तासाला कुणी लाडका झाला असेल तर तो होता भक्त प्रल्हाद। परमेश्वर तर अगदी सगळीकडे आहे हे त्यानं सांगितलेलं तत्व आमच्या लहानशी पोरं अगदी मनापासून आणि विश्वासानं उचलून धरायची। प्रल्हाद इतका आवडता असल्यानं पण आठवड्यातून एकदाच भेटत असल्यानं त्याची कथा अगदी सगळ्या बारीक सारीक डिटेल सकट आरामात 3-4 महिने रंगत रंगत पुढे जायची आणि मजा म्हणजे प्रल्हादाच्या गोष्टीत हळूच शिरायची ती आमच्या वर्गातली मुलं। हिरण्यकश्यपूनं प्रल्हादाच्या मनावर बिंबवायचा प्रयत्न केला की त्याचा बाबा हिरण्यकश्यपू हाच सर्वात शक्तिमान देव आहे, त्याच्या योग्यतेचं कुणीच नाही, बाकी सगळे त्याच्या पुढे दुय्यम आहेत। पण गोष्टीतला प्रल्हाद मात्र शाळेत जायचा आणि त्याच्या मित्रांना हिरण्यकश्यपूऐवजी श्री नारायण देवांची महती सांगायचा आणि मग प्रल्हादाच्या मित्रांच्या जागी यायची आमच्या शाळेतल्या मुलांची नावं। मला जे जे काय सांगावंसं वाटायचं ते गोष्टीतल्या प्रल्हादाच्या तोंडून यायचं। प्रल्हाद स्वतः शाळेत येऊन त्याच्या मित्रांना सगळं सांगतो आहे अशा संभाषणाच्या रूपात आणि साक्षात प्रल्हादाचे मित्र होते कोण तर वर्गातलेच लक्ष्मी, मणी, दिनकर, पार्वती वगैरे। मुलांना या संभाषणाची मजा वाटायची आणि आपली स्वतःची नावं कथेत आली की एकदम जल्लोष व्हायचा वर्गात। मुलं मला सारखी त्यांची नावं गोष्टीत घालायला सांगायची, मग गोष्ट कोणाचीही असो, भक्त प्रल्हाद, बाळ ध्रुव, नचिकेत, अगदी कुणीही असले तरी त्यांचे जानी दोस्त कोण तर आमचा मणिकांता, मथुलक्ष्मी, अहमद, झेवियर, विघ्नेश, सेल्वी आणि बाकीची तमाम शिल्लीपिल्ली। ईश्वर चराचरात भरलेला आहे, अगदी आपल्या सर्वातही, आणि म्हणून आपण सगळ्यांशी प्रेमानं वागलं पाहिजे हे त्यांना कळलं ते प्रल्हादानं त्यांना क्लासमध्ये येऊन सांगितल्यामुळेच। ईश्वर चराचरात भरलेला आहे, अगदी आपल्या सर्वातही, आणि म्हणून आपण सगळ्यांशी प्रेमानं वागलं पाहिजे
हे त्यांना कळलं ते प्रल्हादानं त्यांना क्लासमध्ये येऊन सांगितल्यामुळेच. गोष्टी सांगताना मी मुद्दाम एकाच इयत्तेची सर्व तुकड्यातली मुलं एकत्र करत असे. म्हणजे आमच्या ध्रुव, प्रल्हाद, नचिकेत वगैरे मंडळींना एकाच वेळी जवळजवळ 80 मित्रमैत्रिणी एकदम मिळायचे. स्वतःच्या नावानिशी गोष्टीत शिरण्याचा त्यांचा उत्साह, अफाट धावणारी कल्पनाशक्ती, विस्फारलेल्या डोळ्यातून ओसरणारं आश्चर्य आणि आनंद पाहणं अतिशय सुंदर होतं. ह्या सगळ्या आनंदी प्रवासात नक्की कुणाला जास्त मजा यायची कुणास ठाऊक. स्वतःच प्रल्हादाचे मित्र झालेल्या आमच्या पिल्लांना की दरवेळी नव्या कल्पना लढवून गोष्टी फुलवणाऱ्या मला हे तो प्रल्हाद किंवा नचिकेतच जाणे. पण आम्ही सगळ्यांनी मात्र खूप मजा केली. एक दिवस दुसरीतल्या एका छोटूनं मला विचारलं, दीदी, देव जर सगळ्यांमध्ये असतो तर उद्या आपण कुणाला चिरलं तर आपल्यालाही त्यातला देव दिसेल का? इतक्या छोट्या पिल्लाकडून असा प्रश्न मला अगदीच अनपेक्षित होता. पण त्याने तो मोकळेपणाने मला विचारला. ही गोष्ट मला मनापासून आवडली. असं नाही होत बाळा. परमेश्वर जसा प्रत्येकाच्या आत आहे तसाच बाहेरही आहे. आपण त्याला सगळीकडे पाहू शकत असलो तर असं कुणाला विचारायची वेळ नाही येत. एकदा आपल्या आत आपल्याला त्याची जाणीव झाली की तो बाहेरही सगळीकडे दिसू शकतो. आपण जर लिंबाच्या आतली बी कापली तर आपल्याला बी मध्ये लिंबाचं पूर्ण झाड दिसू शकतं का? नाही ना. तसंच आहे हे. बी आधी रुजावी लागते आणि मग स्वतःचं झाड होते. मी मनापासून प्रयत्न केला खरा, पण मी त्याला त्यावेळी किती आणि कसं समजावू शकले आणि त्याची समजूत पटली का हे आजही मला सांगता येत नाही. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या वर्गात दत्त म्हणून एक प्रश्न माझ्या स्वागतासाठी उभा होता. दीदी, देव जर सगळीकडेच आहे तर तो आपल्याला दिसत का नाही? माझी विकेट पडली. त्या बाल बृहस्पतीला समजेल असं कुठलं उत्तर देऊ शकत होते मी? एका क्षणात शेकडो विचार माझ्या मनात येऊन गेले. मी विचार केला की उद्या चिकणमाती आणून त्याचे बॉल, हत्ती, फुलं वगैरे वेगवेगळे आकार करावेत आणि त्यांना विचारावं हे काय आहे म्हणून. त्यांचं अर्थातच उत्तर येईल की हा बॉल आहे, हा हत्ती आहे, हे फूल आहे, पण ही चिकणमाती आहे हे कुणीच सांगणार नाही. मग मी पुन्हा त्यांना विचारेन की नीट बघून सांगा बरं हे काय आहे ते. मग कदाचित दोघं तिघं सांगतीलही की हा मातीचा बॉल आहे आणि मातीची फुलं आहे म्हणून. मग मी विचारेन की हे तुमच्या आधी का बरं लक्षात नाही आलं? कारण आपण आधी ती वस्तू काय आहे हे बघतो आणि त्याच्यातच अडकून पडतो, पण ती वस्तू कशापासून बनली आहे याच्याकडे आपलं लक्षच जात नाही. अगदी तसंच आपणही वेगवेगळ्या आकाराचे, रंगाचे बनलो आहोत, पण तरीही आपण मूळ त्या ईश्वराचंच रूप आहोत हे आपल्या लक्षातच येत नाही. हे असलं सगळं उदाहरण त्यातल्या संभाषण आणि प्रश्नोत्तरासकट माझ्या मनात तरळून गेलं. अगदी तसंच आपणही वेगवेगळ्या आकाराचे, रंगांचे बनलो आहोत, पण तरीही आपण मूळ त्या ईश्वराचंच रूप आहोत हे आपल्या लक्षातच येत नाही. हे असलं सगळं उदाहरण त्यातल्या संभाषण आणि प्रश्नोत्तरासकट माझ्या मनात तरळून गेलं. पण माझ्या या उत्तर रामायणाआधीच एक लहानगी काहीतरी सांगण्यासाठी आणि त्या मुलाच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी उत्सुक दिसली. मी तिला म्हटलं, इकडे ये आणि सांग बघू याचं उत्तर. मोठमोठ्या डोळ्यांनी त्याच्याकडे आणि बाकी सगळ्या वर्गाकडे बघत ती म्हणाली, मला माहीत आहे आपल्याला देव का दिसत नाही ते, पण मला ते इंग्लिशमध्ये नाही सांगता येत. मी तमिळमध्ये सांगू का ताई? त्या एवढ्याशा पोरीच्या या अफाट आत्मविश्वासानं मी स्तंभितच झाले होते. इंग्लिश काय आणि तमिळ काय? ती याचं उत्तर द्यायला तयार होती यापेक्षा मोठं काहीच नव्हतं. पण काय दुर्दैव आहे की आपल्याच संस्कृतीतले प्रश्न आणि त्यांची उत्तरं आपल्याला परकीय भाषेतून द्यायला लागत आहेत. नम्म कण्ण मायम इरिकिरुदू, तिने तमिळमधून एक जोरदार चौकार ठोकला. आपल्या भोवती सगळीकडे माया आहे. आपण मायेनं वेढलेलो आहोत म्हणून आपल्याला ईश्वर दिसत नाही. मला तिचं उत्तर आवडलंच होतं, पण त्या क्षणी मी भानावर आले. कारण पुढचा प्रश्न, दीदी माया म्हणजे काय, हाच असणार होता. त्याला कसं तोंड देणार?
या विचारात मी गढून गेले. पुन्हा चिकणमातीकडे वळावं लागणार होतं, पण त्यांना ते खरंच समजलं असतं का? मला काही अंदाज येईना. पण सगळ्यात मोठं आश्चर्य होतं ते म्हणजे एकाही मुलानं अगदी एकानंही माया म्हणजे काय हे विचारलंच नाही. तिच्या उत्तरानं सगळ्यांचं समाधान झाल्यासारखी सगळी चुपचाप बसून होती. माझ्या अंगावर सरसरून काटा आला. 6-7 वर्षाची चिमुरडी सांगते की ही सगळी माया आहे आणि बाकीच्यांना ते सहज समजतं. काय प्रकारच्या मातीतली माणसं आहोत आपण. खरंच न राहून मी त्या चिमुरडीला विचारलं, तुला कसं ग माहीत हे माया वगैरे? आमची आजी ती आनंदानं ओरडून म्हणाली, तीच सांगते आम्हाला बाप्पाच्या गोष्टी आणि त्यात सांगते हे असं सगळं. आमची कुटुंब व्यवस्था खरोखरच महान. या सगळ्या गोष्टींचा परिचय इतका सहज आणि इतक्या लहानपणापासून होत गेला तर मोह मायेचा अर्थ असा योग्य ठिकाणी शब्दातून व्यक्त होण्यात काय नवल. म्हणूनच आपल्याकडे बाप लेक, पती पत्नी, गुरु शिष्य आणि आई मुलाच्या संवादाची सुद्धा उपनिषद होतात. भृगु वारुणी, याज्ञवल्क्य कात्यायनी अशी कितीतरी उदाहरणं आपल्याकडे आहेतच की. वेदांताचा अभ्यास विदेशात अनेक जाणकार लोक खूप कष्टानं करतात, पण आपल्या मायभूमीची लेकरं ही अशी वेदांत वचनं अंगाई गीतांच्या जोडीनं पाळण्यात असल्यापासून ऐकत असतात. वेदांताचं हे सार आणि ही सूत्र अनुभवणारा आणि जगणारा परिवार हा खरा अमृत परिवार आहे. पिढ्यानपिढ्या हे वेदांतिक संस्कार मुला नातवंडांना देणारी ही भारतभूमी खरोखरच पुण्यशील आहे. स्वामी विवेकानंद त्यांच्या विदेशातल्या 3 वर्षांच्या प्रदीर्घ वास्तव्यानंतर जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांनी काढलेले उद्गार याचीच मूर्तिमंत साक्ष देतात. या वसुंधरेवर जर कुठली खरी पुण्यभूमी असेल, जिथे लोक आपला कर्मयोग निभावण्यासाठी जन्म घेतात, जिथे उन्नयन होणाऱ्या प्रत्येक आत्म्याला अंतिम विश्रांती स्थान मिळतं, जिथे मानवतेनं तिच्या शुद्धतेचं आणि शांततेचं सर्वोच्च शिखर गाठलं आहे, तर ती अशी एकच भूमी आहे. ती म्हणजे आत्मसंतुलन आणि आध्यात्मिक विचारधारेनं परिपूर्ण असलेली आपली भारतभूमी. म्हणूनच प्राचीन काळापासून अनेक धर्माच्या संस्थापकांनी पृथ्वीला आध्यात्मिक सत्याच्या शुद्ध जलानं वारंवार अभिषेक केला आहे. भारतीय तत्वज्ञानाच्या भरतीच्या लाटांनी चहुदिशा व्यापल्या आहेत. म्हणूनच जगाच्या भौतिक संस्कृतीचं आध्यात्मिकरण करणारी लाट पुन्हा नव्यानं निर्माण झाली पाहिजे. या जीवनतीर्थानं भौतिकवादाची धगधगती आग विझली पाहिजे, जी इतर देशात थैमान घालत आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, हे होईल, होईलच. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाइट्स, 1ला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.